मनुष्याला लाभलेला चेहरा ही त्याला मिळालेली एक प्रकारची नैसर्गिक देणगीच आहे. कारण हास्य, दुःख, लोभ, क्रोध यांसारख्या विविध भावना चेहऱ्यावरूनच कळत असतात. चेहऱ्यावर आपले व्यक्तिमत्व अवलंबून आहे आणि चेहऱ्यावरूनच बऱ्याच वेळा माणसांची पारख केली जाते. एवढे महत्त्व असणाऱ्या चेहऱ्यावर पिंपल्स, सुरकुत्या आणि महत्त्वाचे म्हणजे काळे डाग जर दिसू लागलेत तर त्या व्यक्तीला अवघडल्यासारखे वाटते. त्याचबरोबर त्याचा आत्मविश्वासही कमी व्हायला लागतो. चेहऱ्यावर काळे डाग येण्याची प्रमुख कारणे म्हणजे अनुवांशिक, सतत सूर्यकिरणाच्या संपर्कात येणे, हार्मोन्स बदलणे, वाढते वय, प्रदूषण ही कारणे आहेत. तुम्ही सुद्धा चेहऱ्यावर येणाऱ्या काळ्या डागांनी त्रस्त आहात का? मग जाणून घेऊयात नैसर्गिक घरगुती उपाय, ज्यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठी नक्कीच मदत होईल. पपईमध्ये व्हिटॅमिन ए असतं. पपई अँटीऑक्सिडंट आहे आणि हा एन्झाईमचा चांगला स्रोत आहे. पपईत काळे डाग दूर करण्यासाठीचे पोषक घटक असतात. यामुळे पिंपल्सची ही समस्या दूर होते. चेहरा मऊ मुलायम राहतो. पपईचे तुकडे करून त्याचा किस करून घ्यावा आणि डाग आहेत तिथे लावावा. त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी चेहरा धुवून टाकावा. काकडीचा रस आणि गुलाब पाणी त्वचेच्या सौंदर्यासाठी आणि चेहऱ्याला लावण्याकरिता विविध प्रकारचे लेप सुचवले जातात. परंतु त्यामध्ये सर्वाधिक उपयुक्त ठरणारा लेप म्हणजे काकडीचा रस आणि गुलाब पाणी यांच्या मिश्रणातून तयार होणारा लेप. हे मिश्रण दिवसातून 2 वेळा चेहऱ्यावर लावावे. नंतर चेहरा कोमट पाण्याने धुवावा. काकडी आणि गुलाब पाण्याचा उपयोग चेहऱ्याच्या त्वचेला थंडाई पोहोचवण्यासाठी कारणीभूत ठरतो. चंदन पावडर घेऊन त्यात दूध आणि दही टाकून मिश्रण तयार करा. हा पॅक चेहऱ्यावर लावा. सुकल्यानंतर चेहरा धुवून टाकावा. यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात. हळद ही फार पूर्वीपासून त्वचेचे सौंदर्य वाढवण्यासाठी वापरली जात आहे. हळद आणि चंदन यांच्या वापराबाबत तर लोकांमध्ये खूप उत्सुकता आहे. थोडीशी हळद घेऊन तिच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकावा आणि कच्चे दूध मिसळून त्याची पेस्ट तयार करावी. हा थर चेहऱ्यावर वाळेपर्यंत ठेवावा आणि नंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. लिंबाचा रस चेहऱ्यावरील डागांसाठी उत्तम उपाय आहे. यात व्हिटॅमिन सी भरपूर असते. चेहऱ्यावर लावण्यासाठी कायम ताज्या लिंबाचा वापर करा. यामुळे कमी वेळात डाग जातात. लिंबाचा रस घेऊन त्यात कापसाचा बोळा भिजवावा आणि चेहऱ्यावर डाग असलेल्या ठिकाणी झोपण्याआधी लावावा. मध आणि लिंबाचा रस यांचे मिश्रण चेहऱ्यांवरील काळ्या डागांसाठी उपयुक्त ठरते. 2 चमचे मधामध्ये थोडासा लिंबाचा रस मिसळून चेहऱ्यावरच्या गडद काळ्या रंगाच्या डागांवर लावावा. काही मिनिटे हा थर चेहऱ्यावर ठेवावा आणि चेहरा थंड पाण्याने धुवावा. बटाटा हा तर आपल्या सगळ्यांच्या घरात उपलब्ध असतो. बटाट्यामध्ये नैसर्गिक ब्लिचिंगचे घटक उत्तम प्रमाणात उपलब्ध असतात, जे चेहऱ्यावरील काळ्या डागांवर परिणामकारक ठरतात. बटाटा कापून तो थोड्या वेळासाठी पाण्यात भिजवून ठेवा आणि मग चेहऱ्यावर जिथे काळे डाग असतील तिथे हा बटाटा चोळा. याच्या नियमित वापराने होणारे परिणाम नक्कीच तुम्हाला दिसून येतील. अनेक सौंदर्य प्रसादांमध्ये कोरफडीचा वापर केलाच जातो, तो तिच्यामध्ये असणाऱ्या अनेक औषधी गुणांमुळे. कोरफडीचा गर अथवा रस चेहऱ्यावरील काळ्या डागांवर लावा आणि नंतर थोड्या वेळाने चेहरा कोमट पाण्याने धुवा. दिवसातून 2 वेळा नियमितपणे हा उपाय केल्यास चेहऱ्यावरील काळे डाग नक्कीच कमी होतील.